बातमब्रेकर तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। महाराष्ट्राची खबर बात मध्ये महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेण्याआधी पाहूयात हेडलाइन्स। हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे। फडणवीसांच्या जपान दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेवरून राजकारण तापलं। बालबुद्धीवर मी बोलणार नाही म्हणत फडणवीसांची खोचक टीका। वाघनखांच्या मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप। विरोधकांच्या टीकेवरून फडणवीसांसह मुनगंटीवारांचा हल्लाबोल। वाघनखांबाबत प्रत्यक्षात मला माहिती नाही, त्यावरून वाद निर्माण करावा असं वाटत नाही। वाघनखांच्या मुद्द्यावरून रंगलेल्या राजकारणावर शरद पवारांची प्रतिक्रिया। चिन्ह महत्वाचं नाही, लोकांचे विचार आणि चेहरा महत्वाचा। राष्ट्रवादीचा अध्यक्ष कोण हे सामान्य माणसाला माहिती आहे, शरद पवारांचं आळंदीमध्ये वक्तव्य। खासदार रक्षा खडसेंच्या जागेवर गिरीश महाजनांना लोकसभेचं तिकीट मिळणार असल्याची जोरदार चर्चा, मात्र या संदर्भात काहीही माहिती नसल्याचं म्हणत महाजनांनी चर्चा फेटाळल्या। मराठ्यांनी भुजबळांना बळ देण्याचं काम करू नये। आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांचा भुजबळांवर निशाणा, टीकेमुळे नवा वाद उद्भवण्याची शक्यता। आनंद आणि उत्साहाची किंमत मोजतोय, आपलं कुठेतरी चुकतंय। सणांमधल्या डीजेच्या आवाजावरनं राज ठाकरेंकडून चिंता व्यक्त। गिरगाव चौपाटीवरील स्वच्छता मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सहभाग, तर शिवडी किल्ल्यावर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केली स्वच्छता। खेडमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे मुंबई गोवा हायवेवर पाणीच पाणी, भरणे नाका महामार्ग पाण्याखाली, वाहतूक धीम्या गतीने। आणि आता बातम्या सविस्तरपणे पाहूया। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जपान दौऱ्यावरनं आदित्य ठाकरेंनी काही प्रश्न उपस्थित केल्यामुळे राजकारण तापलंय। भाजप नेत्यांनी आदित्य ठाकरेंवर यावरून जोरदार पलटवार केलाय, तर आदित्य ठाकरेंनी भाजपला पुन्हा एकदा डिवचलेला आहे। डिटेल रिपोर्ट आले का कोणाकडे? कोणाकडे नाही आले, मग असे पोस्ट फॅक्टो सँक्शन तुम्ही देऊच कसे सकता? मी बालबुद्धीला उत्तर देत नाही। ते माझ्या नावात बाळ लावलं याचा मला अभिमान आहे, कारण माझ्या आजोबांचं नाव पण बाळच होतं। ते रक्तात आहे आणि त्यांनी किती हलवून ठेवलं त्यांना ते दिसत। सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का अशी म्हणण्याची ज्या वेळेला बालबुद्धी आणि वय असत, त्या व्यक्तींनी राजकारणावर आणि सरकारला प्रश्न केले की त्यानंतर जे होतं ते आदित्यजी तुमचा आज झालेला आहे। आदित्य ठाकरे आणि भाजप नेत्यांमध्ये हे शाब्दिक युद्ध रंगलंय। दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवर शेलक्या शब्दात टीका केली जाते। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नियोजित जपान दौऱ्यावर आदित्य ठाकरेंनी सवाल उपस्थित केला होता। फडणवीसांच्या जपान दौऱ्याचा उद्देश काय आणि त्यातून किती गुंतवणूक राज्यात येणार आहे असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला होता। आदित्य ठाकरेंची ही टीका भाजप नेत्यांच्या चांगलीच जिव्हारी लागली आहे। मी बालबुद्धीला उत्तर देत नाही। देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंचा बाळ म्हणून उल्लेख केल्यामुळे या वादाला आता आणखीनच धार आलेली आहे। तर आदित्य ठाकरेंनी फडणवीसांवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय। एका आदुबाळाने केवढं ह्यानं सळोकी पळो केलंय हे दिसतंय। देशात एक पप्पू नाव ठेवलेलं, त्यांनी ह्यानं हलवून ठेवलेलं इथे आदुबाळ, आणि माझ्या नावात बाळ लावलं याचा मला अभिमान आहे, कारण माझ्या आजोबांचं नाव पण बाळच होतं। तर इथे रक्तात आहे आणि त्यांनी किती हलवून ठेवलं त्यांना ते दिसतं, पण त्यांच्या भाषेतून त्यांचं फ्रस्ट्रेशन आणि एकंदर विचार किती चीप आहेत हे पण दिसायला लागलेलं।
हा नवीन भाजपचा चेहरा आहे का, ही भाषा नव्या भाजपची आहे का? खरं तर आदित्य ठाकरेंनी फडणवीसांच्या जपान दौऱ्यावर सवाल उपस्थित केल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आदित्यजी, तुमच्या पोटात दुखणारच, आणि म्हणून तुम्हाला प्रेमाचा सल्ला आहे, गृहपाठ नक्की करा, वेळ मिळाला तर शाळेतली बडबड गीत सांगसांग बोलानाथ सारखी नक्की म्हणा, आणि त्यातला अभ्यास पूर्ण झाल्यावर नक्की देवेंद्रजींना प्रश्न विचारण्याच्या भूमिका घ्या. तोपर्यंत गृहपाठच भरा. त्यांनी आयुष्य दुसऱ्यांच्या पैशावर काढलं, स्वतःच्या खिशात हात टाकणं हे उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांच्या कुंडलीमध्येच नाही. अशा लोकांनी आदरणीय देवेंद्रजींच्या परदेशी दौऱ्यावर बोलणं हे म्हणजे थोडीतरी आदित्य ठाकरेला लाज वाटली पाहिजे. मंत्र्यांच्या परदेश दौऱ्यावरून सत्ताधारी भाजप आणि आदित्य ठाकरेंमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू झालाय आणि त्यामुळे राजकारण ढवळून निघालंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत. राज्यामध्ये मंत्र्यांच्या रद्द झालेल्या दौऱ्यावरनं राजकारण रंगल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्या ट्विटमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांनी दौरा रद्द केल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं होतं, आणि यावेळेला आदित्य ठाकरेंनी मंत्र्यांच्या दौऱ्यावरही काही प्रश्न उपस्थित केले होते. मंत्री परदेशामध्ये जाऊन काय करणार आहेत, कोणत्या कंपन्यांना भेटणार आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. त्यावर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. ठाकरेंनी कधीही स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च केले नाहीत, मग त्यांना शिंदे फडणवीसांच्या दौऱ्यावर बोलण्याचा अधिकारच नाही, आणि जर बोललात तर तुमच्या दावोस दौऱ्याचा इतिहास बाहेर काढू असा इशारा नितेश राणेंनी दिलाय. आपण पाहिलं असेल 2-3 परदेशी वारी आम्ही एक्सपोज केल्या. एक घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची परदेशी वारी होती, ती रद्द केली. त्याला कारण काय दिलं गेलं? अवकाळी पाऊस. छत्रपती संभाजीनगर मध्ये ज्यांची मंत्रिमंडळाची बैठक होती, बांधावर गेले नाहीत, पण झू मध्ये जाऊन आदित्य नाव आल्यानंतर कसे घाबरले आपण पाहिलं असेल. परदेशी वारी माझ्या ट्विटमुळे रद्द झाली. त्याच्यानंतर अध्यक्ष जे आता ट्रायब्युनलचं काम करत आहेत त्यांची परदेशी वारी माझ्या ट्विटमुळे रद्द झाली. आणि तिसरी वारी जी आता परवा निघणार आहे ती म्हणजे उद्योगमंत्री महोदयांची. मी परत एकदा सांगतो, हे कुठेही वैयक्तिक वाद नाही आहेत, पण जनतेच्या पैशावर ह्यांनी सुट्ट्या करू नये, ह्यांनी रजेवर जाऊ नये, ही आमची भूमिका आहे. ज्यांनी आयुष्य दुसऱ्यांच्या पैशावर काढलं, स्वतःच्या खिशात हात टाकणं हे उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांच्या कुंडलीमध्येच नाही किंवा त्यांना जमतच नाही. अशा लोकांनी आदरणीय देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री साहेबांच्या उद्योगमंत्र्यांच्या परदेशी दौऱ्यावर बोलणं हे म्हणजे थोडीतरी आदित्य ठाकरेला लाज वाटली पाहिजे. पण परत आमच्या देवेंद्रजींवर उगाच उठसूड आरोप केलेस तर तुझ्या डावोसची, तुझ्या परदेशी दौऱ्याची सगळी आयटनरी, खरी आयटनरी हे आम्ही जाहीर केली आणि करणार, आणि मग महाराष्ट्राच्या समोर तुझं वस्त्रहरण केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ नखांवरनं सुरू झालेला वाद काही शमण्याचं नाव घेत नाहीये. आदित्य ठाकरेंनी या वाघ नखांवरनं सरकारला टार्गेट केलंय, तर आता या वादात भाजप आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी उडी घेत आदित्य ठाकरेंना प्रतिसवाल केलाय, त्यामुळे हा वाद आता आणखी चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांवरून सुरू झालेला राजकीय वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे, कारण या वादात आता शिवेंद्रराजे भोसले यांनी उडी घेतली आहे. खरं तर राज्य सरकार लवकरच लंडनमधून वाघनखं घेऊन येणार आहे, मात्र ते भारतात आणण्यापूर्वीच राजकीय वादाला तोंड फुटलंय. वाघनखं शिवरायांची आहेत की शिवकालीन असा सवाल आदित्य ठाकरेंनी सरकारला विचारला. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत आहेत, पूर्ण महाराष्ट्रासाठी काय पूर्ण देशासाठी दैवत आहे. आणि अशी जेव्हा एखादी वस्तू आपल्या महाराष्ट्रात येत असते, वाघनखं असतील किंवा कुठची शिवरायांची वस्तू येत असेल, ती वस्तू इथे आल्यानंतर त्याचं मंदिर व्हावं आणि मंदिरात त्याचं जतन व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. पण त्याच आधारे जनतेच्या भावनेशी खेळू नये हा एक महत्वाचा विषय, आणि म्हणून जे काय ते स्पष्ट लोकांसमोर यावं आणि खरी गोष्ट यावी हीच आमची भूमिका आहे. आदित्य ठाकरेंनी वाघनखांविषयी सवाल उपस्थित केल्यामुळं वादाची ठिणगी पडली आहे. तर भाजप आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी आदित्य ठाकरेंना प्रतिसवाल केला. जी वाघनखं लंडनला होती ती आज भारतात येतात,
आणि मुद्दामून या विषयावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम हे विरोधकांकडनं चाललंय. उलट माझं मत असं आहे की ते म्हणतात की खरी आहेत का सिद्ध करा. मी काल पण बोललो की मग ह्यांनी सिद्ध करावीत की बाबा लंडनला असणारी वागणुकं खोटी आहेत. म्हणजे दुसऱ्यांना प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही सिद्ध करा की बाबा खोटी आहेत म्हणून. शिवरायांच्या वागणुकांवरून आदित्य ठाकरे विरुद्ध सत्ताधारी भाजप असा राजकीय सामना रंगला. दरम्यान या वादावर शरद पवारांनी दोन्ही बाजूच्या नेत्यांना हा सल्ला दिलाय. त्याचं काहीतरी वेगळं मत असं काही क्लिअर पाहिजे. पण प्रत्यक्ष वादात त्याची काही माहिती नाही आणि त्याचा वाद निर्माण करावा असं मला वाटत नाही. 16 नोव्हेंबरला लंडनच्या संग्रहालयातून वाघनखं भारतात आणली जाणार आहे. पुढची 3 वर्ष राज्यातील विविध संग्रहालयांमध्ये ती वाघनखं शिवप्रेमींना याची देही याची डोळा पाहता येणार आहे. मात्र वाघनखं भारतात येण्यापूर्वी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वादाचे ओरखडे उमटल्याचं चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकल. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी कुणाची हा वाद सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार की अजित पवार यावरनं पक्षातल्या 2 गटांमध्ये वाद सुरू आहे. दरम्यान शरद पवारांनी या प्रकरणी भाष्य केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाची चर्चा रंगली मात्र राष्ट्रवादीचा अध्यक्ष कोण हे जनतेला चांगलंच माहिती असल्याचं त्यांनी म्हटलंय. चिन्ह महत्वाचं नाही, लोकांचे विचार आणि चेहरा महत्वाचा आहे असा खोचक टोलाही शरद पवारांनी लगावलाय. दुसरीकडे जे आमदार आणि नेते भाजपसोबत गेलेत ते राष्ट्रवादीसोबत असूच शकत नाहीत असं म्हणत पवारांनी हल्लाबोल केलाय. यावेळेला बोलताना त्यांनी जुन्नरच्या जागेवर सुद्धा दावा ठोकलेला आहे. तेव्हा माझी खून वैध दुधी होती. 2 वैध ही काँग्रेसची खून होती. त्यानंतरची निवडणूक झाली त्याच्यामध्ये आम्ही गाय वाचवलं जातो. त्याच्यानंतरची निवडणूक झाली त्याच्यावर चरख्यावर जातो. त्याच्यानंतरची निवडणूक झाली ते हातावर जातो. आणि अलीकडच्या 2 निवडणुका घड्याळावर झाली. एवढ्या खुनावर निवडणूक खून लढूनसुद्धा सगळ्या निवडणुका आम्ही जाईल. याचा अर्थ खून एका दृष्टीनं महत्त्वाची असते पण मतदार कुणाला पाठिंबा द्यायचा, कोणता विचार स्वीकारायचा, कोणतं संघटन स्वीकारायचं याच्याकडे होतो. आणि त्यामुळं कुणीतरी केंद्र सरकारमधल्या महत्त्वाच्या लोकांच्या मदतीनं काही वेगळा निकाल स्पर्धात पाडून घेणार असतील तर त्याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीत होईल असं मला वाटत नाही. किरण सामंतांच्या डीपीवरील शिवसेनेची मशाल आणि जो होगा वो देखा जाएगा या बायोमुळे कोकणात चांगलाच धुरळा उडाला होता. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या दाव्यावरून सध्या शिवसेना भाजपमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. भाजपकडून प्रमोद जठार तर शिवसेनेकडून किरण सामंतांचं नाव चर्चेत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार नितेश राणेंनी किरण सामंतांना भाजपात येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे किरण सामंत यांनी मशालीचा डीपी ठेवून नितेश राणेंना योग्य संदेश दिल्याची चर्चा सुरू झाली. किरण सामंतांच्या भूमिकेमुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं राजकीय वातावरण आता ढवळून निघालंय. हे काही लोक जी स्पष्ट सांगणारे आहेत आपण ह्या केलं म्हणून सांगणारे काय म्हणतात ते. मी असा एवढा स्पष्ट मी करारी त्यांना दाखवून देणार आहे. मी स्पष्ट कोण आणि करारी कोण योग्य वेळ नोबॉलला फ्रीट देणार. येत्या काही महिन्यामध्ये शिंदे गटाला खूप मोठं भगदाड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रामध्ये पडेल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा शिंदे गटाचं लवकरच विसर्जन करेल हे माहिती असल्यामुळे आता अनेकांच्या हाती मशाल येईल. महाराष्ट्राची खबरबात मध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा न्यूज 18 लोकमत.